पालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या हलगर्जीपणाचा मनमाड शहरातल्या प्राथमिक शाळांना मोठा फटका बसलाय। शाळांच्या इमारती या अक्षरशः भग्नावस्थेत आहेत, त्यामुळे पाल्यांना शिक्षण कसं आणि कुठे द्यायचं असा प्रश्न आता पालकांसमोर निर्माण झालाय। तुटलेली दारं, खचलेल्या भिंती, स्लॅबचं पडलेलं प्लास्टर आणि उडालेलं छप्पर, हे सारं हॉरर सिनेमातलं दृश्य नाही, तर ही आहे मनमाड शहरातली शाळा। ज्या ठिकाणी शिक्षण दिलं जातं त्या ठिकाणी आता घाणीचं साम्राज्य पसरलंय। मनमाड शहरातील शाळा क्रमांक 1 ची ही अवस्था आहे। 1985 साली तत्कालीन उपमुख्यमंत्री रामराव अधिक यांनी शाळेच्या इमारतीचं उद्घाटन केलं होतं, मात्र आज या शाळेची अवस्था अत्यंत भयावह झाली आहे। या शाळेप्रमाणे शहरातील इतर शाळांची सुद्धा दयनीय अवस्था आहे। खासगी शाळेमध्ये पहिलीचं शिक्षण घ्यायचं असेल तर एकूण वर्षाचा खर्च 55,000 रुपयापेक्षा अधिक येत असतो, तो सामान्य नागरिकाला न परवडणारा आहे। त्यामुळं प्रशासनाने या प्रश्नाची तत्काळ दखल घेऊन या शाळेंची डागडुजी करून या शाळेमध्ये, नगरपालिकेच्या शाळेमध्ये गोरगरिबांचे विद्यार्थी कसे शिक्षण घेतील याकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे। मनमाड एक कामगार वस्तीचं गाव आहे, या ठिकाणी अनेक खाजगी शाळा आहेत, परंतु त्या खाजगी शाळा कामगारांच्या विद्यार्थ्यांना परवडणाऱ्या नाहीत। अशा वेळेला नगरपालिका प्रशासनाने गंभीरतेने त्या शाळांकडे लक्ष दिलं पाहिजे। जर नगरपालिका कर वसूल करत असेल शैक्षणिक, तर त्या शाळांची दुरावस्था का असा प्रश्न उपस्थित होतो। शहरातल्या 15 प्राथमिक शाळांमध्ये 1,500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, मात्र या जीर्ण इमारतींमध्ये शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय। केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च केले जातात, मात्र या शाळांची ही स्थिती पाहून कोट्यवधींचा निधी जातो तरी कुठे हा प्रश्न निर्माण झालाय। मनमाड शहरातील शाळांची झालेल्या दुरावस्थेला जेवढं पालिका प्रशासन जबाबदार आहे तेवढेच जबाबदार लोकप्रतिनिधी, नगरसेवक आणि राजकीय नेते देखील असल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे। जर यांनी वेळीच लक्ष दिलं असतं तर कदाचित शाळेंची ही दुरावस्था झाली नसती। बब्बू शेख, न्यूज 18 लोकमत, मनमाड।